नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर। तर मैत्रिणींनो, रांगोळी ही एक अशी कला आहे जी बघायला खूप छान वाटते आणि काढायला तितकीच कठीण वाटते। पण रांगोळी काढणं काहीच कठीण नाही, रांगोळी काढणं ही खूप सोपी गोष्ट आहे। आपण कधी कधी डिझाईन्स बघतो किंवा व्हिडिओज बघतो, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की रांगोळी काढणं खूप सोपं आहे। पण ज्यावेळेस आपण रांगोळी हातात घेतो ना, त्यावेळेस आपल्याला खरोखर समजतं की रांगोळी काढणं हे खरंच खूप सोपं काम आहे। आणि ज्यावेळेस आपण रांगोळी काढतो ना, तर ज्यावेळेस आपण रांगोळी काढायला घेतो त्यावेळेस आपण जे डिझाईन्स बघतो त्याहीपेक्षा आपण सुंदर डिझाईन्स काढू शकतो, इतकी सुंदर ही रांगोळी कला आहे। आणि रांगोळी ही एक अशी गोष्ट आहे जी आपण अंगणात, दारात, देवघरात, उंबरठ्यात आपल्याला दररोज काढाव्या लागतात आणि ते काढू तेव्हाच आपली सकाळ छान झालेली, प्रसन्न झाली असंच आपल्याला वाटतं। तसंच नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत 2 अतिशय सुंदर अशा बॉर्डर रांगोळ्यांचा व्हिडिओ शेअर करत आहे। आजच्या रांगोळ्या खूप जास्त सोप्या आहेत, काढायला खूप जास्त सोप्या आहेत, झटपट होणाऱ्या आहेत, वेळ पण लागणार नाही आणि दिसायला तितक्याच आकर्षक आहेत। तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये 2 बॉर्डर रांगोळ्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे। दोघी बॉर्डर रांगोळ्या खूप साध्या सोप्या आहेत आणि विशेष म्हणजे खूप कमी वेळात होणाऱ्या आहेत। आणि पहिली जी बॉर्डर आहे त्यात जास्त रंगांचा वापर नाही केला। पहिल्या बॉर्डरमध्ये जास्तीत जास्त पांढऱ्या रांगोळीचा वापर केलेला आहे, जे आपल्याला सकाळच्या घाईगर्दीसाठी खूप जास्त होणारी, खूप जास्त लवकर होणारी म्हणू शकतो किंवा खूप पटकन होणारी म्हणू शकतो अशीच आजची बॉर्डर आहे। साहित्याचा खूप कमीत कमी वापर आहे आणि कमीत कमी साहित्याचा वापर, जास्तीत जास्त पांढऱ्या रांगोळीचा वापर करूनही रांगोळी इतकी उठून दिसत होती की ती अंगणात तर नक्कीच छान दिसेल। आणि दुसरी जी डिझाईन आहे ती सुद्धा अतिशय साधी सोपी आहे। दुसऱ्याच्या डिझाईनमध्ये तो सेल्फी कॅमेऱ्यातून व्हिडिओ शूट केला आहे, तर त्याच्यामुळे तसं वाटेल, पण डिझाईन खरंच खूप साधी सोपी आहे आणि सेल्फी कॅमेऱ्यातून शूट केल्यामुळे ती डिझाईन तुम्हाला जवळून खूप सुंदर दिसेल आणि तीही काढायला खूप जास्त सोपी आहे। त्यात फक्त डिझाईन काढून रंग भरले आहे। ज्याप्रमाणे आपण ठिपक्यांच्या रांगोळीत रंग भरतो त्याच पद्धतीने दुसरी जी बॉर्डर आहे त्यात डिझाईन काढून त्यात फक्त रंग भरले आहेत। ती नक्कीच कोणालाही जमू शकेल अशाच आहे, खूप साध्या सोप्या आजच्या डिझाईन। नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। आणि आजच्या दोघी बॉर्डर मधल्या तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती बॉर्डर आवडली ते कमेंट्स करून नक्की सांगा। धन्यवाद।